जसं मी जर ऍपलचा एक लॅपटॉप घेतोय, त्या ऍपलच्या लॅपटॉप मध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट यूज होऊ शकतात किंवा आहेत ऑलरेडी ते बघताय. जो ऍपल लॅपटॉपचा डिस्प्ले आहे that is already patented. So it is a special type of LED display which is used in Apple laptop. So त्याचा पेटेंट वेगळा आहे. जो ऍपलचा लोगो आहे विथ अ बाईट, दॅट इज अ ट्रेडमार्क. ते दुसरं कोणी कॉपी करू शकत नाही. Then you have a body of a laptop which is a kind of a special design. So this design cannot be copied by other companies for making a laptop. So you have patent, you have trademark, you have design, then you have user manual which has been created by this laptop. They have taken a copyright. So nobody can copy the content from this user manual. आणि त्याच्यामध्ये जे layout आहे IC's integrated circuits, so that is again a semiconductor devices. So म्हणजे प्रोडक्ट एकच आहे पण त्याला वेगवेगळ्या प्रकारचं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट त्याच्यात इन्व्हॉल्व. दुसरं एक एक्झाम्पल तुम्हाला घ्यायचं असेल तर नॅनो कार या कार मध्ये विविध पार्ट आहे, त्याची त्यांनी पेटेंट आणि डिझाईन ऑलरेडी अवेलेबल. म्हणायला प्रोडक्ट एकच आहे पण वेगवेगळ्या प्रकारचे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतात. आता आपण बघूया वेगवेगळ्या प्रकारचे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स कुठले. कॉपीराईट. कॉपीराईट कशासाठी घेतो आपण आणि किती कालावधीसाठी मिळू शकतो ते पण बघताय. कॉपीराईट जर साध्या भाषेत सांगायचं असेल, दिस इज द राईट नॉट टू कॉपी एनिथिंग. कॉपीराईट प्रकारचा इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट काय म्हणतोय, दिस गिव्स अ राईट दॅट यू कॅनॉट कॉपी एनिथिंग. जसं आपण फार वेळा करतो प्रोजेक्ट मध्ये पण आपण बघतो, विद्यार्थी बस कॉपी पेस्ट केलं, इंटरनेटवर इतकं सारं अवेलेबल आहे, घ्यायचं कॉपी करायचं पेस्ट करायचं, माझा प्रोजेक्ट तयार. सो इफ यू गो विथ दिस, कोणीतरी तयार केलेलं आहे, ऑलरेडी लिहिलेलं आहे, म्हणजे तुम्ही त्याचं नुकसान करता ज्यांनी ऑलरेडी बनवलेलं. So copyright says that this is a right not to copy, and this copyright includes like literacy work, poem, books which have been there. So apart from that, cinematographic work, even lyrics which has been there. So that is all included in case of copyright. Even it includes paintings, sculpture, which you are going to create. So for that you can take a copyright. एवढंच आहे, कोणी त्याला कॉपी करायला नको म्हणून मी हे राईट्स घेतले. खरं जर बघितलं तर कॉपीराईट रजिस्ट्रेशन करणं मॅन्डेटरी नाहीये. द डे यू क्रिएट दिस थिंग, इट बिकम्स युअर थिंग. But you need to prove that you have produced it for the first time. म्हणजे सगळ्यात पहिले ही कविता किंवा हे पुस्तक लिहिणारे तुम्ही होते हे तुम्हाला प्रूव्ह करावं लागेल. सो इट्स नॉट मॅन्डेटरी, बट यू कॅन गेट अ कॉपीराईट जस्ट बाय पेइंग 500 रुपीज. म्हणजे 500 रुपयात जर तुम्हाला सर्टिफिकेट भेटत असेल कॉपीराईटचं, घेण्याला काही हरकत नाही आहे, प्रोव्हाइडेड व्हॉट इज द कॉस्ट ऑफ युअर लिटरसी वर्क विच यू हॅव क्रिएटेड. If it is much more costly, it's always advisable to have that. हे विविध प्रकारचे ज्याचा आपण कॉपीराईट घेऊ शकतो. ड्रामॅटिक लिटरेचर आहे, साऊंड रेकॉर्डिंग आहे, म्युझिकल नोटेशन्स आहेत, ज्यांचा आपण कॉपीराईट घेऊ शकतो. आता कॉपीराईट किती वर्ष त्याचा हक्क माझ्याकडे राहू शकतो, त्याच्यात दोन प्रकार आहेत. एक, काही प्रकारचे जे आहेत लिटरसी, ड्रामॅटिक, म्युझिकल आणि आर्टिस्टिक वर्क, हे 60 वर्षासाठी भेटतात. पण 60 वर्षाचा कालावधी केव्हा सुरू होतो, जेव्हा तो मनुष्य मेल्यानंतर 7 वर्षभर त्याला त्याचा हक्क मिळतो. म्हणजे तो जिवंत असताना तर हक्क मिळतच आहे, तो मेल्यानंतरही त्याचा हक्क मिळतो.
सगळ्यांनी मायकल जॅक्सनचं नाव ऐकलंच असेल. All the rest of the family members of Michael Jackson, they will always be thankful to him, because whatever the things which has been created after death of Michael Jackson, they are still getting a royalty for the work which was created by Michael Jackson. म्हणजे हे म्हणणं वावगं राहणार नाही. तुम्ही तुमची जी पुढची जनरेशन येणार आहे त्यांच्यासाठी पण कॉपीराईटची व्यवस्था म्हणजे रॉयल्टीची व्यवस्था तुम्ही करू शकता. इफ यू हॅव टेकन अ कॉपीराइट. हा एक प्रकारचा आहे. दुसऱ्या प्रकारच्या कॉपीराइट मध्ये जसं सिनेमॅटोग्राफी फिल्म्स आहे, साऊंड रेकॉर्डिंग्स आहे, याच्यातही तुम्हाला 60 वर्षाच्या कालावधीसाठी त्याचा हक्क मिळतो. फक्त त्याची सुरुवात ज्या दिवशी ते तयार केलं त्या दिवसापासून 60 वर्षासाठी. ज्या दिवशी तुम्ही ते तयार केलेलं आहे साऊंड रेकॉर्डिंग, फ्रॉम दॅट टाइम टिल 60 years. जेव्हा की आपण बाकी वरचं बघितलं लिटरसी अँड ड्रामॅटिक वर्क, दिस विल बी आफ्टर अ डेथ ऑफ अ पर्सन हु हॅज क्रिएटेड, यू गेट 60 years टेन्युअर. त्या दोन गोष्टींमध्ये थोडासा फरक आहे, पण 60 वर्षासाठी तुम्हाला त्याचा हक्क मिळतो. तुम्हाला कॉपीराइट करायचं असेल तर काय, सो नाउडेज दिस इज मच मोर इझी. आणि असं कोणीच म्हणू शकत नाही की मला इंग्लिश येत नाही, म्हणजे तो आर्ट्सचा असो कॉमर्सचा असो. का? कारण की प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि मोबाईल मध्ये जर कुठली लँग्वेज असेल तर ते प्रिफर टू गो विथ इंग्लिश. प्रत्येक जण एटीएम मध्ये पैसे काढतोच, बरोबर आहे. सो एव्हरीथिंग इज वेअर कम्प्युटर इज बीन इन्वॉल्व अँड द मोड ऑफ लँग्वेज ऑफ अ कम्युनिकेशन इज इंग्लिश. वेदर यू आर फ्रॉम आर्ट्स, वेदर यू आर फ्रॉम कॉमर्स और वेदर यू आर फ्रॉम सायन्स. तर तशाच प्रकारची सुविधा आहे. तुम्ही जर एका प्रकारच्या संकेतस्थळावर जर गेला तर तुम्हाला सगळी मदत मिळेल की कॉपीराइट कसं फाईल करता येईल. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला कोणाची मदत घेण्याची नाही आहे, जर तुम्हाला वाचता येत असेल आणि ते समजून घेता येत असेल तर. इफ यू कुड रीड इट इन इंग्लिश, यू कॅन फाईल युअर ओन कॉपीराइट. संकेतस्थळ copyright.gov.in. So if you could go to this website, it will give you all, it will provide you all the help how to step-wise you can enter the things, and it is possible for you to apply for the same. म्हणजे दुसऱ्या कोणाची मदत हे नाही. तरी तुम्हाला काही मदत लागत नसेल तर विद्यापीठामध्ये IPR सेल त्यांनी स्थापन केलेला आहे. तो याच्यासाठी स्थापन केलेला आहे, तुम्हाला जर कुठली क्वेरी असेल किंवा काही मदत लागत असेल, विद्यार्थ्यांना लागत असेल, शिक्षकांना लागत असेल, तर टेक्निकल हेल्प विल बी प्रोव्हाइडेड बाय दिस पर्टिक्युलर सेल. आता दुसऱ्या प्रकारचं व्हॉट इज ट्रेडमार्क. ट्रेडमार्क काय आहे? ट्रेडमार्क इज, इट कॅन बी एनी वर्ड, it can be any symbol, it can be a combination of these two, it can be mere a pattern of a lines. हा एक ट्रेडमार्क होऊ शकतो. आणि आजकाल तर एक आहे, लहान मुलाला जरी तो मुंबई इंडियन्सचा लोगो दाखवला का तो ओळखतो हा लोगो कशाचा आहे. दिस इज द ट्रेडमार्क ऑफ अ मुंबई इंडियन्स. बाकी सांगायची गरज नाही मुंबई इंडियन्स कोण आहे काय आहे, त्याला सगळे नावही माहित आहेत, टीम मध्ये कोण कोण आहे, कोण कोण किती मॅचेस हारले जातात हे पण माहिती आहे. सो द थिंग इज, युअर लोगो और ट्रेडमार्क शुड बी सच अ वे that it should itself reflect the brand which you carry. So trademark, which is to differentiate good of one company from the other company. So IPL च्या सगळ्या टीम्स जर बघितलं असेल, प्रत्येक टीमचा लोगो आहे, पण प्रत्येक टीमचा लोगो तुमच्या लक्षात नसेल, पण मुंबई इंडियन्सच्या लक्षात राहील. सो विच सेज दॅट जो चांगल्या प्रकारे डिझाईन केला तो लक्षात राहतोच. Other trademarks which have been given like Jio, Google, which we all know. तर ट्रेडमार्क मध्ये काय काय असू शकतं? A logo, example of a Google, or you can have a packaging, say Pepsi bottle, त्याला विशिष्ट प्रकारचा शेप आहे that we know which has been used.
Non-traditional like MGM, lion which roar. So this is a basic symbol which has been there. Service mark, say for example, a Vodafone or Jio, they have their own trademark. Trademark is that ट्रेडमार्क हे 10 वर्षासाठी तुम्हाला रजिस्टर करतात, पण 10 वर्ष झाल्यानंतर पुन्हा मी 10 वर्षासाठी रजिस्टर करू शकतो. अशी सायकल मी कंटिन्यू ठेवू शकतो, म्हणजे ते ट्रेडमार्क त्या कंपनी सोबत असोसिएट राहील. दर 10 वर्षांनी ते ट्रेडमार्क तुम्ही रिन्यू करू शकता. आता इथे काही ट्रेडमार्क दाखवलेलेच आहे, ते सांगायची गरज नाही. म्हणजे किती जण ओळखू शकतात ते गोष्ट वेगळी आहे. कशाचे ट्रेडमार्क आहेत हे स्लाइड कठीण आहे ना ओळख. So everybody knows this is with respect to the one which is given below is for BMW cars, the other one is for Pepsi. So by looking at the trademark itself, we understand the brand value of that particular company. Now these are the notations which have been used to identify whether the trademark has been registered or it is under process or you have a service mark. ते 3 प्रकारचे नोटेशन आपण वापरतो. ट्रेडमार्क ने जर रजिस्टर्ड केलं असेल तर फक्त टीएम दिसेल. ते जर ट्रेडमार्क रजिस्टर्ड झाला असेल आर which is encircle. Second type is the one which has been seen. आणि हे सर्व्हिस मार्क असेल it will show SN. तर हे ट्रेडमार्क दुसऱ्या प्रकारचं. तिसऱ्या प्रकारचं IPR आहे डिझाइन. तर हे डिझाइन म्हणजे कुठलं नक्की डिझाइन करायचंय. So this is design, which means you can have a shape, you can have a pattern, you can have a combination of these two, arrangement of lines or color combination, which will be applied to particular article, which will be useful in the industrial application. So given to eye-catching features, that's what industrial design has been required. म्हणजे तो एक ओळखू यायला पाहिजे विशिष्ट प्रकारे. The license for industrial design is valid for 15 years, and then you can further once this particular license you cannot renew, it will come to open domain. So 15 वर्षानंतर कोणीही त्याला वापरू शकतो. Once the validity period is over, everybody can use this industrial design. इंडस्ट्रियल डिझाइन कशा प्रकारचं असावं हे या संदर्भात काही पॉइंट्स मी घेतलेले होते. The design should be naturally जे काही डिझाइन तुम्ही त्याचा इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट करणार किंवा रजिस्टर करणार ते नवीन असणं आवश्यकच आहे. इट शुड बी न्यू अँड ओरिजिनल which is not previously published. Second, it should be applied or applicable to any article by an industrial process. Third, industrial design doesn't include calendars, greeting cards, stamps, cartoons. Remember this. तो उद्या म्हणसाल मी एक कॅलेंडर बनवलं आणि याला इंडस्ट्रियल डिझाइन म्हणून मला अप्लाय करायचं. So it is not possible. The features of the industrial design should be such a way it should reflect the aesthetic value as well as application part. त्या दोन्ही गोष्टी त्याच्यात असायला हव्या. नाउ दुसरी एक गोष्ट हे तुम्हाला माहित पाहिजे की तुमच्याकडे जे प्रकारचं आहे whether it can be registered as a trademark or whether it can be registered as a industrial design or whether it can be registered as a copyright. हे गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे समजण्यासाठी. नाहीतर जे कॉपीराइट आहे आणि ते तुम्ही जर ट्रेडमार्क मध्ये अप्लाय करताय नॅचरली यू आर नॉट गोइंग टू गेट अ सर्टिफिकेट. सो कुठली वस्तू कशा कुठल्या सर्टिफिकेशन साठी अप्लाय करायचं हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या स्लाइड मध्ये एक इंडस्ट्रियल डिझाइन आहे. ओळखता येईल का कोणाला? नंबर सांगा फक्त किती नंबरचा आहे. प्रत्येकाने एक एक नंबर सांगितला तर सगळेच नंबर होऊन जातील. कुठला तरी एक नंबर. तीन नंबर मध्ये काय आहे मी तुम्हाला पहिलेच म्हटलं. 3 नंबर मध्ये उत्तर बरोबर पण आहे पण चुकीचं पण आहे. त्याच्या मागे कारण असं आहे
तुम्हाला आताच एक्झाम्पल दिलं, लॅपटॉप इटसेल्फ कंप्राइजेस ऑफ 5 डिफरंट काइंड्स ऑफ IPR. त्याच्यातला एक प्रकारचा IPR आहे इंडस्ट्रियल डिझाईन, तो त्याच्यामध्ये आहेच. पण इथे एक प्रकारचा पिक्चर असा दाखवलाय का जे फक्त इंडस्ट्रियल डिझाईनचं आहे, त्याच्यामुळे ते उत्तर चुकीचं होतं. मोस्ट अप्रोप्रिएट जर म्हटलं तर नाही राहणार 4. So can you tell me the logo which is there for 4? त्याच्यावरून समजलं असेल ते बरोबर आहे का चुकीचं आहे. इंडस्ट्रियल डिझाईन वेन यू से. अजून कोणाला काही सांगायचं उत्तर? म्हणजे आता आपल्याकडे 2 झाले, 3 आणि 4. आता उरलेले 3च आहे. So out of this 5, the correct industrial design is number 5. So the bottle of a Coca-Cola which has been there, it has got definite shape, and this shape bottles cannot be copied by any other company. So this is what we call it as a industrial design. सर बाकी 1 नंबरचा आहे ते पेंटिंग आहे. पेंटिंग साठी आपण काय घेणार? कॉपीराइट घेणार. 2 नंबरचं आहे ते स्कल्पचर आहे, त्याचं पण आपण कॉपीराइट घेणार. 3 नंबरचं जे आहे ते मिक्स आहे, हायब्रिड आहे, म्हणजे त्याच्यात एक इंडस्ट्रियल डिझाईन आहे पण सगळ्याच प्रकारचा IPR असल्याच्याने मी ते सिलेक्ट नाही करणार. 4 नंबरचं जे आहे ते ट्रेडमार्क आहे आणि 5 नंबरचं जे आहे ते इंडस्ट्रियल डिझाईन. याच्यामुळे हे तुम्हाला माहित असावं, म्हणजे सांगायचा उद्देश हाच आहे का तर माझ्याकडे ट्रेडमार्क असेल आणि मी त्याला इंडस्ट्रियल डिझाईन मध्ये रजिस्टर करत असेल तर ते होणार नाही. जॉग्राफिकल इंडिकेटर. ना जॉग्राफिकल इंडिकेटर म्हणजे हा एक विशिष्ट रिजन मध्ये जो काही प्रोसेस किंवा प्रोडक्ट असेल ज्याच्यामुळे व्हॅल्यू आलेली आहे त्याला आपण जॉग्राफिकल इंडिकेटर्स. जसं मला माहित आहे जळगावची केळी, नागपूरची संत्री, अकोटचं आहे ना, नाही कुठं पण. गांधीग्राम कुठे आहे? राईट. सो शेगावची कचोरी. So the same way, when you have a product which is useful from that particular area, a tea from Darjeeling, or silk from a Mysore, or Mysore silk sarees which have been famous, that you can go for. So these are the geographical indicators which have been there. So once you register for them, others cannot go for claiming the rights for that. So if you have some more examples with the geographical indicators, this geographical indicator, it can be a kind of a product like marbles, a particular type of a marbles which has been there, Makrana marble which is specific, or it can be like a product we say tea, a Darjeeling, a tea from a Darjeeling is famous. So we doesn't get that kind of aroma in any other place if you are going to have a tea garden. Then Ratlamchi shave, again it is typically it's not been possible for us to reproduce that one. Kanchipuram silk. So these are the things which are already been associated. You can have, even it can be a particular design or patterns or paintings which have been used, can be there from a region. It can be even the products like fruits. So Magai pan, which is particular region which has been known for its production. So the same way, this is what we call it as geographical indicators. Now, आता हे जर मी सगळं वाचत बसलो तर कन्फ्युजन येईल. I can take a simple example. Have you heard about basmati rice? Okay, very good. US has taken a patent. There is a company in US, टेक्सास मधली, त्यांनी बासमती राईस जे आपण म्हणतो ते नाव बदलून घेतलं. त्यांनी टेक्समती राईस त्याचं नाव ठेवलं. बट इंडियन गव्हर्नमेंट ओरिजिनली ग्रोन इन इंडियन अँड पाकिस्तान रिजन.
So this government has to revoke the patent which was been given to a company for the production of basmati rice. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे, जर उद्या जर तुमच्या भागात काही विशिष्ट प्रकारचा प्रोडक्ट किंवा प्रोसेस आहे, त्याचं जर तुम्ही गांभीर्य लक्षात न घेता दुसरा कोणीतरी ते पेटेंट करेल आणि स्वतःच्या नावावर घेऊन जाईल. So it was the Indian government which could fight that this is basmati rice is a variety basically grown in India and this is our product which you cannot patent. त्यांनी जर पेटेंट केला असता तर तो बासमती राईस जो आज या भावात भेटतो त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल तुम्हाला भाव देऊन तो विकत घ्यावा लागला असता if it is been patented. So next is plant varieties. Plant varieties हा सेक्शन इंडियन पेटेंट मध्ये 2001 साली ऍड करण्यात आला, हा नवीन सेक्शन. आणि हा एक महत्वाचा सेक्शन आहे फार्मरच्या दृष्टिकोनातून. इट इज युजफुल फॉर द फार्मर्स बिकॉज this plant varieties gives a protection to a farmer as a cultivator, conserver and breeder for any kind of a varieties of plants or seeds which have been used. याची पण एक I don't know whether you could come across Lay's chips कोणी खाल्लेले आहेत? So these are the typical chips which have been prepared from a special variety of a potato. म्हणजे एक विशिष्ट प्रकारच्या आलूच्या व्हरायटी पासून हे चिप्स तयार करतायत, जे दुसऱ्या आलूच्या व्हरायटी पासून तयार होणार नाही किंवा तशी चव येणार नाही. So what was been done? The PepsiCo company brought the seeds of this potato from other place and gave to the farmers of Gujarat region and asked them to grow this potato. आणि त्यांनी ग्रो करायची ती कंपनीनेच त्यांच्याकडे ते पोटॅटो विकत घेतले, त्याच्यापासून चिप्स बनवले आणि ते मार्केटमध्ये विकले. त्यांचा कॉन्ट्रॅक्ट 5 वर्षाचा होता. कॉन्ट्रॅक्ट संपला. कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर त्या शेतकऱ्याकडे ते सीड्स अवेलेबल होते. या शेतकऱ्याने काय केलं, 6व्या वर्षी पुन्हा ते उगवले, फक्त ते कंपनीला न विकता मार्केटमध्ये विकले ते. So the PepsiCo company has gone to a court asking that these original seeds are from our side which the farmer has taken and illegally they have sold this. So we need a compensation from a farmer. का त्यांनी बा आम्हाला 10 लाख द्यावे प्रत्येक फार्मर. So the case was in a court, but in the end the result came from the side of a farmer. कारण की ही गोष्ट फक्त इंडियन पेटेंट मध्ये अवेलेबल आहे. Farmers are been given rights for as a cultivator, breeder or conserver. म्हणजे त्याला तुम्ही उद्या दोषी ठरवू शकत नाही कुठल्या प्रकारची व्हरायटी त्यांनी ग्रो केली किंवा त्याच्याकडनं कुठल्या प्रकारचं कंपन्सेशन तुम्ही घेऊ शकत नाही. So in fact in the end the PepsiCo company has to take back their claim and settle the claims outside with the farmers and farmers got the benefit. Next is genetic resources or traditional knowledge. आपल्या इथे जे परंपरागत नॉलेज आहे, म्हणजे बऱ्याच वेळा बघतो आपण किंवा बरेच असे जंगलात राहणारे आदिवासी वगैरे आहे, त्यांना सगळ्या जडीबुटी किंवा सगळ्या झाडांचं नॉलेज आहे. कुठल्या प्रकारचं कॉम्प्लिकेशन आलं तर काय घ्यायचं, म्हणजे त्यांना माहिती आहे डिसेंट्री लागले तर हा झाडाचा पाला खाऊन घ्या तुम्ही, 2 दिवसात बसून जाईल. किंवा तुम्हाला फंगल इन्फेक्शन आहे स्क्रीनवर, या झाडाचा पाला लावा, रस काढा and things will be cured. This knowledge has been known. Only the thing is you could not find out the scientific logic behind this knowledge. आणि अशा प्रकारचं जे नॉलेज आहे, जे आयुर्वेद मध्ये आहे किंवा होमिओपॅथिक मध्ये आहे, हेच सगळ्या प्रकारचं डॉक्युमेंटेशन हवं असायला हवं. ते जर डॉक्युमेंटेशन तुम्ही करणार नाही तर त्याचं काय होऊ शकतं याची 2 उदाहरण आपल्या समोर आहेत. एक हळदीचं एक प्रकरण आहे. हळद तर सगळ्यांना माहित आहे, म्हणजे आजकाल तर कोणी हळद वापरत नाही. वी हॅव अ डेटॉल और सॅव्हलॉन. म्हणजे खेळताना कुठे माझ्या मुलाला जर खेळताना लागलं तर मी तेच विचारतो घरी, डेटॉल आहे का, घेऊन ये. डेटॉल लावून द्यायचं, म्हणजे
whatever the blood will get clot and it's possible for the recovery. पण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा त्या काळात डेटॉल किंवा सॅव्लॉन नव्हतं. खेळताना कुठे काही लागलं तर घरच्यांना एकच उपाय होता, हळद घ्यायची, भिजवायची आणि त्या जागेवर जखमेवर हळद लावायची. कारण की we know that the turmeric has a wound healing property. आणि ह्या प्रकारचा ट्रेडिशनल नॉलेज आपल्याला माहिती आहे. म्हणजे जनरेशन आफ्टर जनरेशन we used to use turmeric for healing purpose. US मध्ये एका कंपनीनं टर्मरिक इज हॅव्हिंग अ वुंड हिलिंग प्रॉपर्टी याबद्दल पेटंट घेतले. मग तेव्हा इंडियन गव्हर्नमेंटला सांगावं लागलं की दिस इज अ पेटंट विच यू आर टेकिंग इज अवर ट्रेडिशनल नॉलेज. दिस इज नॉट न्यू, which is already been known to Indians and we are using for years together, that the turmeric is having wound healing property. हे जर इंडियन गव्हर्नमेंटने जर डॉक्युमेंटेशन केलं नसतं, युएस वाल्यांनी तर ते पेटंट घेऊन घेतलं असतं. उद्या तर मग असे आपले वाखे झाले असते, कुठल्या भाजीत हळद टाकायची असली तर प्रॉब्लेम आले असते. सो व्हॉट वी से, आपल्याकडे कशा प्रकारची संपत्ती आहे ते जरी तुम्हाला राखून ठेवायचे असेल तर त्याचं डॉक्युमेंटेशन करणं फार आवश्यक. तसंच वी नो नीम ट्री. Those who are from botany side, they know the name of a neem is Azadirachta erecta indica. ते बाकीच्यांना माहित नसेल, कुठेतरी वेगळंच वाटत असेल तर निंबाचं झाड तरी आपल्याला माहित. आपण आज सुद्धा बरेच जुने लोक असेल ते दातून करायला लिंबाची काळीच वापरतात. त्यांना तो कोलगेट किंवा कुठला टूथब्रश काम करत नाही, किंवा कुठली पेस्ट द्या तुम्ही, मिसवाक द्या का दंतकांती वापरा, नाही ते चालत नाही. ते लिंबाची काळीच वापरणार आपलं ब्रश करताना. So there are people. The simple reason for that is this has got antimicrobial activity. The neem has got antimicrobial activity, and this antimicrobial or antifungal activity which is present in the neem was patented by a European. The patent was filed in a Europe, but we could retaliate this patent and ask them to revert because we know that this is our traditional knowledge. So this is what happened with the traditional knowledge. Just to get idea, we'll move on to a next kind of IPR which is called as trade secret. Trade secret म्हणजे सिक्रेट. फक्त ते आपण कॉलेजमध्ये असताना जे सिक्रेट ठेवतो ते नाही. ते सिक्रेट फक्त नावासाठीच सिक्रेट असतं, ते सगळ्यांना माहित असतं. This trade secret, it means that the composition is not known to any single person. म्हणजे एकट्याला पूर्ण गोष्ट माहितच नाहीये. त्याला माहित असेल पार्ट ए माहित असेल, दुसऱ्याला पार्ट बी माहित असेल, तिसऱ्याला पार्ट सी माहित असेल, चौथ्याला पार्ट डी असेल, आणि हे चारही पार्ट जमा केल्यानंतर पूर्ण माहिती होईल. आणि हे चौघे जण सोबत कधीच येणार नाही एका वेळेस. So the classical example of a trade secret is your composition of Coca-Cola. Coca-Cola सारखी टेस्ट कुठलीच कंपनी बनवू शकत नाही. आणि कोका-कोला तुम्ही अकोट मध्ये प्या, जाऊन अकोल्यात प्या, US मध्ये प्या, you will have the same taste. It's not going to change. So all over the globe, this particular product will have the same taste because it's the same composition which will be used. Now कोणी म्हणेल हे सिक्रेट ठेवायचा फायदा काय, कारण की शेवटी आपल्यालाही माहित आहे की किती दिवस आपण सिक्रेट ठेवू शकतो. Even there was an attempt done by a PepsiCo company to reveal the secret which was available with Coca-Cola, but the attempt was failed. They could not get the secret. तर असं होऊ शकतं. मग ट्रेड सिक्रेट का करायचं? ट्रेड सिक्रेटचा ऍडव्हान्टेज असा आहे, जर तुम्ही ट्रेड सिक्रेट ठेवता त्याला काही टाइम लिमिट नाही. जसं ट्रेडमार्क आपण पाहिला, द ट्रेडमार्क कॅन बी देअर फॉर 10 years. इंडस्ट्रियल डिझाईन मला 15 वर्ष हक्क देणार. कॉपीराइट कॅन गिव्ह मी 60 years टाइम. ट्रेडमार्क डझंट हॅव एनी काइंड ऑफ अ लिमिट. So trademark can be continuous, like Coca-Cola, which has more than 100 years old composition, still there, it is a trade secret. So
That's the classical example with the trade secret. Then you have semiconductor integrated circuit devices. हे पण तुम्ही रजिस्टर करू शकता, पण ते नाविन्यपूर्ण असायला पाहिजे. And you can claim for particular time. आता आपण एक महत्वाचा IPR बद्दल येऊया, पेटेंट. What is patent? पेटेंट या शब्दाचा अर्थ means एक open letter, that is been open letter given to all that this particular thing is mine, which you cannot copy or use it illegally without my permission or without giving some kind of a benefit to me. That is what a patent is. आणि पेटेंट हे तुम्हाला 20 वर्षासाठी मिळू शकते. From the date of filing till 20 years it will be available. Not a date of a granting of a patent. कारण की पेटेंट मिळायला थोडासा कालावधी लागतो. त्याच्या स्टेप्स असतात. पेटेंट मी फाईल केलं, त्याच्यानंतर त्याचं एक्झामिनेशन होतं. एक्झामिनेशन मध्ये जर त्यांनी काही त्रुटी काढली तर ते त्रुटीची पूर्तता करावी लागते. ती जर आपण व्यवस्थितपणे केली तर ठीक आहे, नाही केली तर ते पुन्हा एक हिअरिंग मध्ये जातं. हिअरिंग मध्ये आपण त्याची पुन्हा त्रुटीची पूर्तता करू शकतो आणि शेवटी ते रिझल्ट देतो. शेवटीच्या रिझल्ट मध्ये जर ते पेटेंट ग्रांट झालं, ती तारीख वेगळी असू शकते. बट युअर डेट स्टार्ट्स फ्रॉम द फायलिंग ऑफ अ पेटेंट. So your tenure for 20 years is from the date of filing of a patent and not a granting of a patent. So patent मध्ये काय असायला पाहिजे? 3 महत्वाच्या गोष्टी. पेटेंट हे कुठल्याही इन्व्हेन्शन साठी दिल्या जातं, डिस्कव्हरी साठी नाही. मग या दोन याच्यात फरक काय, इन्व्हेन्शन आणि डिस्कव्हरी? सगळ्यांना माहित असेलच, इन्व्हेन्शन आणि डिस्कव्हरी मध्ये फरक काय, म्हणजे स्पेलिंग डिफरन्सच्या व्यतिरिक्त. काही आहे फरक का? इन्व्हेन्शन म्हणजे डिस्कव्हरी. अगदी बरोबर. डिस्कव्हरी म्हणजे जी गोष्ट अवेलेबल होती, फक्त मला माहित नव्हती. म्हणजे इट वॉज ऑलरेडी बीन प्रेझेंट इन अ नेचर, फक्त मी आज शोधून काढली ती, म्हणून मला क्रेडिट नाही मिळणार. सो दिस इज व्हॉट वी कॉल इट एज डिस्कव्हरी, राईट? Discovery and invention means this thing was not present in a nature but is created by using my intellect. मी स्वतःचं डोकं आपण काहीतरी तयार केलं जे अस्तित्वात नव्हतं, त्याला मी इन्व्हेन्शन म्हणतो. सो पेटेंट विल बी गिवन फॉर इन्व्हेन्शन, नॉट फॉर डिस्कव्हरी. म्हणून कोणाच्या जुन्या गोष्टी शोधून काढू नका, त्याला काही पेटेंट मिळणार नाहीये. इफ यू वॉन्ट टू क्रिएट, ट्राय टू क्रिएट समथिंग new for which you can get a patent. So something which should be novel, naturally someone should not have already got a patent, that you need to verify. तुमच्याकडे जरी आयडिया आज आली असेल पण ती दुसऱ्या कोणाने ऑलरेडी पेटेंट केलेली नाहीये, याची पूर्तता करून घ्या, then you can go for a patent. Something that has a use means अशा प्रकारची वस्तू जे ज्याला काही इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन असेल, तीच गोष्ट तुम्ही पेटेंट करू शकता. कारण की पेटेंट साठी जेव्हा ऍप्लिकेशन करता तेव्हा तुम्हाला त्याचे इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन मेन्शन करावं लागतं. सो डोंट क्रिएट एनिथिंग विच डझंट हॅव इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन and then claim for a patent. So there are 3 things. जर पेटेंट करायचं असेल, ती नाविन्यपूर्ण असायला पाहिजे, ती नॉन ऑब्वियस असायला पाहिजे. नॉन ऑब्वियस म्हणजे आता मला माहितच आहे चाक गोल असते, तर मग पुन्हा चाक गोल आहे, मी अशा काही प्रकारचं नवीन प्रकारचं चाक तयार करून त्याच्यावर पेटेंट घेणार असेल तर नाही मिळेल. पण मी जर काही चौकोनी प्रकारचं आकाराचं जर चाक बनवून त्याचं पेटेंट घेतोय तर ते मिळेल. बट दिस इज नॉट ऑब्वियस. अँड द थर्ड थिंग इज इट मस्ट बी हॅव्हिंग or it must be capable of industrial application. म्हणजे ते नाविन्यपूर्ण असायला पाहिजे. It should be non obvious and it should have a industrial application.
या 3 गोष्टी ज्याच्यात आहेत ती गोष्ट आपण पेटेंट करू शकतो आणि पेटेंट केल्यानंतर 20 वर्षासाठी आपल्याला त्याचा हक्क मिळतो. हे काही हिस्टॉरिकल पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. कोणी पेटेंट हा शब्द कसा त्याची सुरुवात झालेली आहे. पेटेंट म्हटल्यावर ओपन लेटर आणि एक सगळ्यात जुनं एक्झाम्पल जे डॉक्युमेंट केलेलं आहे ते आहे 510 BC मध्ये. इट वॉज इन एन्शियंट ग्रीक सिटी ऑफ सिबॅरिस. तिथे एक प्रथा होती. जर कोणी खानसामा किंवा कुक आहे त्यांनी एक विशिष्ट प्रकारची डिश बनवलेली आहे तर ती डिश दुसरा कुक किंवा खानसामा कमीत कमी 1 वर्ष बनवू शकत नाही. कारण की यांनी बनवलेली आहे तर हाच बनवेल आणि त्याचं बेनिफिट घेईल. म्हणजे या प्रथेपासूनच ते हळूहळू पेटेंटची ही प्रथा अस्तित्वात आलेली. त्याच्या व्यतिरिक्त there is a documentation that the patent was given in 1449 or 1421, so which is already been available. हे नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच ना, गॅलिलिओ गॅलिली ऐकलंय? आता असं तुम्ही म्हणू शकत नाही कारण की मी आत्ताच नाव सांगितलं. बरोबर आहे. सो गॅलिलिओ गॅलिली was given a patent which the Patent Act which was been created in 1474 and he was given a patent in 1594. It was a typical a new kind of a irrigation pump which was been there. So that pump design which was been created by him or that pump was invented by Galileo, so for which he has given a patent. So patent was granted to him. आता दुसरी गोष्ट पेटेंट मध्ये काय असायला हवं आपण हे पाहिलं, पण कुठल्या प्रकारच्या गोष्टीचं मी पेटेंट करूच शकत नाही हे सुद्धा तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. नाही तर ज्या गोष्टीचं पेटेंट करू शकत नाही तेच गोष्ट मी पेटेंट मध्ये फाईल करेन. सो इट विल बी अ काइंड ऑफ अ मनी लॉस, टाइम लॉस, एव्हरीथिंग. सो यू शुड नो विच आर द थिंग्स विच कॅनॉट बी पेटेंटेड. सो द थिंग्स लाईक द फर्स्ट वन, a method of treatment of humans and animals. समजा एक डॉक्टर कोणाला एक प्रिस्क्रिप्शन देतोय किंवा कुठल्या आजारात काही ट्रीटमेंट देतोय, ती ट्रीटमेंटची प्रक्रिया मी पेटेंट करू शकत नाही किंवा तो डॉक्टर पेटेंट करू शकत नाही. हा डॉक्टरनं काही एक विशिष्ट प्रकारचं अवजार जर क्रिएट केलं असेल दॅट ही कॅन पेटेंट, बट ही कॅनॉट पेटेंट अ मेथड ऑफ अ ट्रीटमेंट गिवन टू अ पेशंट. So it's not only applied to humans, it can be applied to animals. जर वेटरनरी डॉक्टर असेल त्यांनी जर कुठल्या प्राण्याची ट्रीटमेंट केली असेल आणि उद्या म्हणेल का मला याच्याबद्दल पेटेंट द्या, म्हणजे भारतामध्ये पेटेंट आपण 2 प्रकारे घेऊ शकतो. एक कुठल्या प्रकारची प्रोसेस जर मी डेव्हलप केली तर त्याचं पेटेंट घेऊ शकतो किंवा कुठल्या प्रकारचा प्रोडक्ट जर मी डेव्हलप केला तर त्याचं पण पेटेंट घेऊ शकतो. सो यू कॅन गेट अ पेटेंट फॉर अ प्रोडक्ट ऑर अ प्रोसेस. पण कुठल्या प्रकारच्या प्रोसेस मी घेऊ शकत नाही जर ट्रीटमेंट करत असेल मेडिकल पॉइंट ऑफ व्ह्यू. सो यू कॅनॉट पेटेंट दॅट प्रोसेस. दुसरी गोष्ट, इन्व्हेन्शन दॅट कॉज सिरियस प्रेजुडाइज टू ह्युमन और एनिमल और प्लांट लाईफ और हेल्थ ऑफ अ एन्व्हायरमेंट. म्हणजे कुठल्या माणसाला इजा होईल अशा प्रकारचं जर मी से फॉर एक्झाम्पल डायनामाइट जर मी बनवतो तर मला त्याचं पेटेंट नाही घेता येईल. किंवा डायनामाइट सारखं, कारण की डायनामाइट आता ऑलरेडी नोन आहे, त्याच्यासारखं जर मी कुठलं कंपाऊंड बनवतोय तर मी त्याचं पेटेंट घेऊ शकत नाही. कारण की हे कंपाऊंड बनवून मला माहित आहे इज गोइंग टू हार्म ह्युमन्स, एनिमल्स ऍज वेल एज एन्व्हायरमेंट. सो अशा प्रकारची कुठली गोष्ट आहे ज्याच्यामुळे दुसऱ्याला इजा होईल, मी त्या गोष्टीचं पेटेंट घेऊ शकत नाही. थर्ड, a computer program per se or algorithm which you cannot get a patent, but you can file it in semiconductor device. If that algorithm is already or that particular design has been along with integrated circuit, for that you can get semiconductor integrated devices kind of a thing, not a patent. Patent मध्ये नाही जाऊ शकत. mere discovery of a new form of a known substance, ते आपण पाहिलेलंच आहे, डिस्कव्हरी आणि इन्व्हेन्शन.
कसल्याच प्रकारची डिस्कवरी मी पेटेंट करू शकत नाही. इट हॅज टू बी इन्व्हेन्शन. मिअर ऍडमिक्सचर ऑफ सम ऑफ द थिंग्स, म्हणजे काही गोष्टी मी एखादे मिक्स करून सांगितलं का हे नवीन आहे म्हणून मला पेटेंट द्या, ते पण तुम्हाला करता येणार नाही. Presentation of abstract ideas, I cannot patent. Invention containing traditional knowledge, आपण दोन एक्झाम्पल पाहिलेलेच आहे, हळदी आणि नीम, which is a traditional knowledge of India, I cannot patent. म्हणजे उद्या जाऊन असं नका जाऊ, एखाद्या आदिवासीने तुम्हाला सांगितलं हे झाडाचा पाला घ्या, हे जर मी लावला तर उद्या हड्डी जोडल्या जाऊ शकते, तर जाऊन तुम्ही लगेच त्या याचं जर पेटेंट घ्यायला गेला तर तुम्हाला मिळणार नाही, because that is already a part of your traditional knowledge. So then you have inventions which are contrary to nature law, even you cannot go for patenting. Mathematical or business method, methods of agriculture I cannot patent, कारण की शेतकरी जे काही पीक वगैरे घेतो उद्या जाऊन हे नको व्हायला का बा हे अशा प्रकारे पीक घ्यायचं त्याचं प्रोसेस मी पेटेंट करेन, नाही करू शकत. Inventions which fall under Atomic Energy Act cannot be patented. So inventions which fall under Atomic Energy Act or anything related with the defense, I cannot go for directly patenting those things, because it is important from the security of a country. So you cannot go for patenting those products. हे काही 4 पेटेंट तुमच्या समोर दाखवलेले आहेत स्लाइड मध्ये. पहिल्या याच्यात जे पेटेंट आहे ते बोटाचं पेटेंट नाही आहे, पण त्या बोटावर एक विशिष्ट प्रकारची शाई वापरलेली, त्या शाईचं पेटेंट तुम्ही घेऊ शकता. मी बघतोय का सगळेच जण इथे जे बसलेले आहेत ते 18 वर्षाच्या वर आहेत, राईट? सो इफ युअर एज इज मोर दॅन 18 years, दॅट मीन्स यू हॅव अ राईट टू कास्ट अ वोट, म्हणजे तुम्ही मतदान करू शकता. आणि मतदान केल्यानंतर तुमच्या बोटाला जी शाई लावतात ती एक विशिष्ट प्रकारची शाई आहे, जे दुसरं कोणीही तिचं कॉपी करू शकत नाही, कारण की त्या शाईची पेटेंट ऑलरेडी घेतलेलं. देयर इज अ कंपनी नेम मैसूर इंक, दोज हॅव टेकन द पेटेंट, अँड दिस इंक वॉज डेव्हलप्ड इन नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी न्यू दिल्ली. तिथे हे प्रकारची इंक डेव्हलप केली आहे आणि त्याचं पेटेंट घेतलेलं आहे, जो आता कोणी घेऊ शकत. म्हणजे या शाईचं सुद्धा पेटेंट घेता येऊ शकतं. दुसऱ्या प्रकारचं is a harvester which can be controlled with the help of remote control. म्हणजे शेतात न जाता बाहेरूनच मी कंट्रोल करू शकतो ते हार्वेस्टर कसं काम. सो आय कॅन गेट अ पेटेंट फॉर दॅट. ते नाही, एक विशिष्ट प्रकारचं इडली पात्र सुद्धा जरी असलं तर त्याचंही तुम्ही पेटेंट घेऊ शकता. फक्त तुम्हाला सांगावं लागेल जे ऑलरेडी इडली पात्र आहे त्याच्यापेक्षा हे वेगळं कसं आहे. इफ इट इज देअर यू कॅन गेट अ पेटेंट फॉर दॅट. Last one is simply a pin which is been given, even that can be patent. म्हणजे पेटेंट असं काही नसतं फार मोठी गोष्ट पाहिजे. इट कॅन बी व्हेरी स्मॉल थिंग. फक्त तुम्हाला त्याचा उपयोग कसा आहे आणि हे वेगळं नाविन्यपूर्ण कसं आहे हे तुम्हाला सांगावं लागेल. So these are the steps when you go for a patent. Check if your idea isn't too generic or abstract. It should be specific. Broad idea asaila nako. Confirm that the idea is not literal work or art. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे, तुम्ही जर जे पेटेंट फाईल करतात त्यासोबत तुम्हाला तो डाटा पण प्रोव्हाइड करावा लागतो. हे महत्वाचं काय आहे. There is a concept like you can go for patenting a concept. कन्सेप्ट एखादा तुमच्याकडे असेल तर त्याला तुम्ही पेटेंट करू शकता, पण त्याला कंडिशन अशी आहे का 12 महिन्याच्या आत कंप्लीट पेटेंट ऍप्लिकेशन तुम्हाला सादर करावं लागतं. अदरवाइज दॅट आयडिया और कन्सेप्ट गेट्स रिजेक्टेड. Ensure that your invention actually works to solve the existing problem. Ensure that your invention is not offensive to public domain. Check your idea is really new and unique, and you have a ready and working prototype for the product which you are going to patent. आता पेटेंट संदर्भात करायचं असेल तर इट्स पॉसिबल. यू कॅन गो फॉर ऑनलाईन फाइलिंग फॉर अ पेटेंट ऍप्लिकेशन. You can go to a particular website, enter all the details, and then you can go for filing for the patent application.
सगळ्यात महत्वाचं इथे बरेच शिक्षक पण आहेत, त्यांनी सांगू इच्छितो, किंवा रिसर्च स्टुडंट पण आहेत. मला माहित आहे तुमच्या कॉलेजला छान रँकिंग भेटलं, प्रयत्नाने अजून छान रँकिंग तुम्हाला मिळणारच आहे. त्या रँकिंग मध्ये महत्वाचा वाटा जो असतो तो रिसर्च पब्लिकेशनचा असतो, आणि बऱ्याच फॅकल्टी मेंबर्सचे स्कॉपस आणि वेब ऑफ सायन्स मध्ये पब्लिकेशन. म्हणजे तुम्ही जर इतक्या रिनॉट जर्नल मध्ये आर्टिकल पब्लिश करू शकता, म्हणजे काहीतरी नाविन्यपूर्ण तुम्ही केलेलं आहे, त्याच्यामुळेच ते आर्टिकल पब्लिश होते. सो इट्स ऍडवायजेबल, जर तुम्हाला वाटतं हे खरंच नवीन आहे तर पहिले पेटेंट फाईल करा आणि मग आर्टिकल पब्लिश करा. कारण की मी जर पहिले आर्टिकल पब्लिश केलं त्याच्यानंतर मी पेटेंट करायला जाऊ शकत नाही. So if you think that it's really useful, it's always advisable to go for filing of a patent first and then go for publication. म्हणजे एकाच गोष्टीचं मला 2 वेळा मोबदला भेटेल, पेटेंट पण फाईल होईल आणि पब्लिकेशन पण होईल, जर if it is really innovative. So this is one. Second thing, जेव्हाही तुम्ही काही लॅब मध्ये काम करता, इट्स ऑलवेज ऍडवायजेबल टू मेंटेन अ रेकॉर्ड. तुम्ही काय केलंय, काय नाही केलं, त्याच्यामुळे काय होतं, कुठलं केमिकल कशात ऍड केल्यानंतर काय झालं. सो इट्स ऑलवेज ऍडवायजेबल टू मेंटेन अ रेकॉर्ड फॉर दिस. आणि तिसरं आहे, महत्वाची गोष्ट, तुमच्याकडे आयडिया आहे, कन्सेप्ट आहे, पण तुम्हाला हे ठरवायचं आहे का हे पेटेंट होऊ शकतंय का नाही होऊ शकत, किंवा अशा प्रकारचं पेटेंट कोणी अगोदर घेतलेलं आहे का. तर त्याच्यासाठी वी से दॅट यू नीड टू कॅरी आउट अ सर्च फॉर पेटेंट, कंडक्ट अ सर्च फॉर पेटेंट. त्याला विशिष्ट प्रकारच्या पेटेंट डेटाबेसेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही सर्च करून शोधू शकता कीवर्डच्या आधारे किंवा अशा प्रकारचं पेटेंट कोणी घेतलेलं आहे का. आणि जर कोणी घेतलं असेल तर त्याच्या पेटेंट पेक्षा माझं पेटेंट कसं वेगळं राहणार आहे, सो दॅट इट बिकम्स युजफुल फॉर मी. तर यू कॅन कंडक्ट अ पेटेंट सर्च. बऱ्याच वेळेस कसं होतं, कॉलेजला हे शक्य होत नाही का मी पेटेंटचा डाटाबेस त्याचं सबस्क्रिप्शन स्वतः घ्यावं, कारण की ते खूप महाग असतं. तर अशा वेळेस तुम्हाला विद्यापीठाचा IPR सेल मदत करेल. विद्यापीठाकडे पण ते नसतं, पण राजीव गांधी सायन्स अँड टेक्नॉलॉजी कमिशन आहे, त्यांच्याकडे एक पेटेंट इन्फॉर्मेशन सेल आहे, आणि या सेलकडे यांनी सगळ्या प्रकारचं सबस्क्रिप्शन घेऊन ठेवलेलं आहे. तर त्यांना जर आपण एक फॉर्म त्यांनी डिझाईन केलेला आहे, त्या फॉर्म मध्ये जर माहिती भरून दिली तर ते चेक करून देतात का जे आपण म्हणतोय कन्सेप्ट, वेदर इट इज पेटेंटेबल ऑर नॉट, और वेदर सिमिलर पेटेंट इज ऑलरेडी बीन फाइल्ड ऑर नॉट. या प्रकारचं तो सर्च करून देतात, आणि मग त्याच्या आधारे आपण ठरवू शकतो पेटेंट करायचं का नाही. सो दीज आर द 3 इम्पॉर्टंट थिंग्स. तुम्हाला पेटेंट करायचं असेल तर 1, advisable to go for patent filing first and then go for publication. Always go for documentation. And the third thing is you get it verified that your concept, product or idea is really patentable or not. या 3 गोष्टी जर लक्षात ठेवल्या, you get better idea. आता एक एक्झाम्पल भारतात आहे. काही वर्षा अगोदर एक विशिष्ट प्रकारची टेक्नॉलॉजी बाईक्स मध्ये आली होती, ती आपण म्हणतो DTSI टेक्नॉलॉजी. ही DTSI टेक्नॉलॉजी बजाज ची कंपनी घेऊन आली होती, आणि ही कंपनीचं त्यांनी पेटेंट पण घेतलं. ते TVS मोटरला माहित नव्हतं, त्यांनी त्यांच्या गाड्यामध्ये ही टेक्नॉलॉजी वापरली. आणि मग नंतर जेव्हा यांनी कोर्टात धाव घेतली, तेव्हा TVS कंपनीला जेवढे गाड्या बनवल्या होत्या आणि जेवढे मार्केट मध्ये आणल्या होत्या त्या सगळ्या गाड्या परत घ्याव्या. सो इट्स ऑलवेज ऍडवायजेबल, यू शुड नो. और हे पण तुम्हाला माहित असावं, जी गोष्ट तुम्ही वापरता ते दुसऱ्यांनी पेटेंट तर नाही घेतलेलं आहे. म्हणजे दुसऱ्यांनी पेटेंट घेतलं तेच गोष्ट तुम्ही परत पेटेंट करायला जाणार, तुम्हाला पेटेंट नाही मिळणार. आता आपण जवळपास सगळ्या प्रकारचे इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट्स बद्दल बघितलेलं आहे. ट्रेडमार्क, कॉपीराइट, इंडस्ट्रियल डिव्हाइसेस, सेमी इंडिकेटेड डिव्हाइसेस, then you have geographical indicators, patents which was been there, plant varieties. So we have discussed almost all the types of intellectual property right.
त्याच्यानंतर there is a national policy of IPR is available and it is becoming important nowadays, कारण की गव्हर्नमेंट बऱ्याच प्रकारे खर्च करताय का सगळ्यांकडे IPR असावं. तर इवन IPRच्या संदर्भात भारताची प्रगती पण बऱ्या प्रकारे होत आहे. त्याला एक साधं कारण आहे. देयर इज अ काइंड ऑफ अ इंडेक्स वी कॉल इट. द नेम ऑफ अ इंडेक्स इज ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स. So this is the index which has been there. So with respect to global innovation index, the ranking of India was 81 in 2015. 2015 साली भारत 81व्या स्थानी होता. So by 2021, within 6 years, our rank is 46. म्हणजे 46वा नंबर आहे. किती देशापैकी? 132 देश. Still a long way to go, but we can say that we are improving day by day with respect to the number of patents which have been filed, the number of copyrights which have, industrial designs which has been there, and so on. आता हे तर एक झालं की बा मला पेटंट घ्यायचा, त्याचा फायदा काय होईल काय नाही. दुसरी गोष्ट, दुसऱ्यांनी पेटंट घेतलेलं आहे आणि मी त्याचा जर दुरुपयोग करतो तर उद्या मला शिक्षा होऊ शकते. हे तुम्हाला लक्षात असायला. तर ते कशासाठी, जसं मी तुम्हाला जे उदाहरण सांगितलं होतं त्याच उदाहरणाबद्दल ही एक स्लाइड आहे. इफ यू हॅव रिटन अ पोएम आणि ते तुम्ही तुम्हाला मित्राला दाखवली, मित्राने ते जाऊन मॅडमला दाखवली का मी ती कविता लिहिलेली आहे आणि सगळं क्रेडिट घेऊन, so तुम्हाला कसं वाटेल? दिस इज द सिमिलर सिच्युएशन विल हॅपन. So there's going to be IP infringement which happens with respect to TVS Motors. दुसऱ्याने पेटेंट केलेली गोष्ट तुम्ही वापरू शकत नाही, किंवा ऑलरेडी ट्रेडमार्क असलेली गोष्ट मी त्याचं कॉपी करू शकत. सो देर आर टू थिंग्स. वन इज काउंटरफिटिंग, अनदर वन इज पायरसी. काउंटरफिटिंग इज इलिगली मेकिंग और सेलिंग अ फेक प्रोडक्ट. इलिगली मेकिंग और सेलिंग अ फेक प्रोडक्ट. तुम्हाला एक साधं उदाहरण पाहिजे असेल, याच्यावरून तुम्हाला समजेल ओरिजिनल कुठला आहे, डुप्लिकेट कुठला आहे. We know that the Dettol is a original, but a copy of a Dettol was created Devtol, so which is a fake one. Similarly, याच्यावरने तुम्हाला लक्षात येईल ओरिजिनल कुठला आहे. आता ही इमेज बऱ्याच जणांनी पाहिली असणार आहे, व्हॉट्सअपवर आलेली इमेज आहे. पण सांगायचं तात्पर्य हे आहे की ओरिजिनल आहे. जर तुम्ही कुठल्या प्रकारची कॉपी करू शकता तर त्याच्या अगेन्स्ट तुम्ही ऍक्शन घेऊ शकता, प्रोव्हाइडेड युअर ट्रेड नेम इज ऑलरेडी बीन रजिस्टर्ड. सो डोंट मेक अ पायरसी और कॉपी ऑफ एनी पर्टिक्युलर थिंग. या ज्या तुम्हाला सगळ्या स्लाइड्स आहेत, ह्या स्लाइड मी एका विशिष्ट प्रकारच्या वेबसाईट वरून घेतलेल्या आहेत. सो आय वुड लाईक टू अॅक्नॉलेज दॅट वेबसाईट फ्रॉम वेअर दिस कंटेंट वॉज टेकन. It is from CPAN. CPAN stands for a cell for IPR promotion and management. So if you can type in a Google CPAN and it will take to a website. This CPAN, which comes under Ministry of Commerce and Industry, Government of India. So it is a part of that, and from that particular site these slides were taken. सर्वात महत्वाचं, तुम्ही इतक्या शांततेने ऐकून घेतलं त्याच्याबद्दल खरंच आभार म्हणावं लागेल. नाही तर इतक्या वेळ आपण सहसा कधी बघत नाही. अपार्ट फ्रॉम दॅट, आय वुड रिअली लाईक टू अॅक्नॉलेज पांडे सर, जुमळे सर, वाघ सर. At least they have given me opportunity to tell you something about IPR. And remember that IPR is going to be next trend. नाविन्यपूर्ण जे प्रश्न छोटा मोठा नसतो.
जेव्हा तुम्ही प्रश्न विचारू शकत नाही त्याचा अर्थ असा होतो हा पेटेंटला खर्च किती होतो सगळ्यात महत्वाचा प्रश्न. पेटेंट जर मला फाईल करायचं असेल इंडिव्हिज्युअली फायलिंगला मला 1600 रुपये लागतात. पेटेंट एक्झामिनेशन फी 4400. म्हणजे जर मी म्हटलं तर 6000 माझं पेटेंट फाईल होऊ शकतो. पण सगळ्यात जास्त खर्च कोण घेतो तो पेटेंट एजंट घेतो ज्याला ते पेटेंट ड्राफ्ट करायचं. कारण की आपण म्हणतोय का बाबा पेटेंट ड्राफ्ट करायला मला जमणारच नाही त्याच्यामुळे आपण मदत घेतो एजंटची आणि एजंट 30 ते 40 हजार रुपये त्याच्यासाठी. खरं पेटेंट 6000 होऊ शकतो. So fee is 1600 initially and then examination fee 4000. अजून एक महत्वाची गोष्ट मला इथं नमूद करायची आहे. सुरुवातीला पेटेंट फाईल करताना ऍज अ इंडिव्हिज्युअल मी फाईल करायचो तर मला 6000 रुपये खर्च लागायचे. जर कॉलेजनी फाईल केलं तर त्यांना 5 पटीने जास्त खर्च लागायचा. म्हणजे जी फायलिंग फी 1600 रुपये होती ती कॉलेजनी जर त्यांच्या नावाने पेटेंट फाईल केला तर ती 8000 होती. पण गव्हर्नमेंटनी आता त्याच्यात मॉडिफिकेशन केलेलं आहे. ज्या किमतीमध्ये मी स्वतःच पेटेंट फाईल करू शकतो त्याच किमतीमध्ये कॉलेज सुद्धा आता फाईल करू शकतो. म्हणजे जे त्यांना 8000 लागायचे ते आता 1600 रुपयात होऊ शकतो. आणि एक्झामिनेशन फी 4400 वेग. म्हणजे जरी मी म्हटलं 6000 रुपयामध्ये कॉलेज कॅन फाईल अ पेटेंट सो दे कॅन शो ऑफिशियल डॉक्युमेंट विच विल रिमेन विथ द कॉलेज फॉर एव्हर. सो इट्स ऍडवाइजेबल. मी ऍडवाइजेस करू शकतो किंवा सांगू शकतो इफ सर डिसाइड दे कॅन टेक अ इनिशिएटिव्ह बाय विच दे कॅन एनकरेज द फॅकल्टी मेंबर्स. Faculty member will be an inventor, the applicant will be college, and college is going to pay the fee, the patent remains with the college. म्हणजे उद्या त्या पेटेंटचा कसा उपयोग करायचा हे कॉलेजेस ठरवणार कारण की हे त्यांचे मूलभूत अधिकार राहणार. बट अ टीचर हु इज वर्किंग इन अ कॉलेज has made use of a college facility, his name will be there as an inventor. म्हणजे दोघांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. सांगायचा उद्देश एवढाच. आता याच्यासाठी ज्यांच्याकडे पेटेंट आहे त्यांनी जर ऑब्जेक्शन घेतलंच नाही दुसरी कंपनी त्याचं डुप्लिकेट करून विकतच राहणार. सो जसं ज्यांनी पेटेंट घेतलेलं आहे त्यांनी स्वतःच्या हक्काबद्दलही त्याला माहिती पाहिजे. मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगितलं. एका प्रकारची टेक्नॉलॉजी बजाज ऑटोनी मार्केटमध्ये आणली. त्यांनी त्यांचं पेटेंट घेतलं. जर बजाज ऑटोवाल्यांनी म्हणजे बजाज कंपनीने जर ऑब्जेक्शन घेतलं नसतं तर टीव्हीएस कंपनीवाल्यांनी ती टेक्नॉलॉजी वापरली असती. पण त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तर टीव्हीएस कंपनीला काय करावं लागलं? सगळा माल जेवढा बनवला तो परत घ्यावा. म्हणजे हे दोन्ही गोष्टी आहेत. तुम्ही जर काही पेटेंट घेताय म्हणजे त्याचा अर्थ असं नाही का बाबा उद्या जाऊन मी सांगणारच नाही पण मला ऑब्जेक्शन तर घ्यावं लागेल माझ्या गोष्टीचा कोणी वापर करतोय तर. इफ यू आर नॉट गोइंग टू टेक अ ऑब्जेक्शन
other will continue selling those objects illegally. तर म्हणून ज्यांनी घेतलेला आहे, ज्यांच्याकडे ओरिजिनल पेटेंट आहे, they are been advisable to take action. So you can complain. म्हणजे पेटेंट इव्हन गोष्ट कशी आहे का, मी पेटेंट जरी घेतलं तरी 12 महिन्याच्या आत जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यावर, तर माझं पेटेंट रिव्हर्ट होऊ शकतं. बरोबर आहे. पेटेंट भेटलंय, सगळं झालेली आहे प्रोसिजर, पेटेंट इज ग्रांटेड. पण उद्या ग्रांट झाल्यानंतर मला समजलं काय हे अशा प्रकारचं ऑलरेडी माझ्याकडे आहे, त्यांनी पुन्हा तसंच पेटेंट काय घेतलं, तर मी जर कंप्लेंट केली तर त्याचं पेटेंट परत मागे येईल. तर हे दोन्ही प्रकार आहे. आणि तुम्ही ज्या गोष्टीचं पेटेंट घेता हे तुम्हालाही माहित पाहिजे का कुणी कॉपी करत नाहीये. हा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं का पेटेंट इज टेरिटोरियल. टेरिटोरियल म्हणजे मी कुठल्या टेरिटरीसाठी तो हक्क घेतो हे मी ठरवायचं. मी जर इंडियन पेटेंट म्हणजे इंडियातच पेटेंट घेतलेला आहे तर मला पूर्ण भारतात त्याचा हक्क आहे, कुठे मी विकू शकतो. पण असं काही नाही, मला जर पाहिजे का नाही इंडिया सोबत मला युएस पेटेंट पण फाईल करायचं तर मी करू शकतो. म्हणजे मला कुठे हक्क घ्यायचा हे मी ठरवायचं. The same patent can be filed in Europe, same patent can be filed simultaneously in US, can be filed in India. गव्हर्नमेंट फक्त तुम्हाला सर्टिफिकेट देईल का बा हे तुमचे क्लेम्स होते आणि याच्यासाठी तुम्हाला आम्ही पेटेंट दिलेला आहे. हा, कोणी त्याचा गैरवापर करतोय का नाही हे शोधावं आपल्याला लागेल, की गव्हर्नमेंट तसं काही करणार नाही. आणि कुठल्या कंपनीला जर माहित असेल तर जनरली कंपनी विल अप्रोच यू दॅट यू जस्ट असाइन युअर पेटेंट टू अस, will pay you so and so amount. अशा प्रकारे करता येतं. सो पेटेंट इज बेसिकली फॉर टेरिटरी, म्हणजे एका एरियासाठीच असतं, पण कुठल्या एरियासाठी घ्यायचं हे तुम्ही ठरवू शकता. बरोबर. तुम्ही मेन प्रोडक्ट जो विकतोय, पाणी जरी विकलं असलं तरी तुम्हाला एक तर पहिली गोष्ट त्या पाण्याबद्दल काय आहे काय नाही हे डिस्क्लोज करावं लागतं. उद्या जर मी ते लेबल काढून घेतलं, म्हणजे आजही एक साधारण सांगायची गोष्ट, वॉशिंग पावडर, पण तुम्ही गेल्यानंतर दुकानात काय म्हणता, मला सर्फ एक्सेल द्या. का? तिथं वॉशिंग पावडर आहे, निरमा पण वॉशिंग पावडरच आहे, व्हील पण वॉशिंग पावडरच आहे. कारण की मी त्या तिन्ही प्रोडक्ट वापरून पाहिले आणि मला तो चांगला वाटला, त्याच्या हिशोबाने माझा आहे. तसंच तुम्ही जर आता 5 प्रकारच्या जर मी ड्रिंकिंग वॉटर बॉटल जरी ठेवल्या दुकानात, त्याच्यातल्या सगळ्याच एकसारख्या खपल्या जात नाही. एका कंपनीची लवकर खपल्या जाते, दुसऱ्या कंपनीची जाणार नाही. का? आता बिस्लरी आपण म्हणतोय कारण की तेवढं त्यांनी त्या कंपनीने खर्च पण केलाय ब्रँड तयार करायला. नाही तर आज आनंद सागर किती जणांना माहित आहे? आनंद सागर हॅज गॉट देअर ओन वॉटर बॉटल्स. पण बिस्लरी सगळ्यांना माहित आहे, किल्ले सगळ्यांना माहित आहे. तर त्या कंपनीत तेवढं ब्रँड नेम तयार करायला तेवढा प्रोडक्टचा खर्च. तर त्याला जे लेबल असेल, आता तुम्ही आनंद सागर मध्ये बॉटल तयार करून मी किल्लेचं लेबल नाही लावू शकत. दिस इज इलिगल. सो
the aim or the money is not for the water content, but it's the brand name which is being. It's only for that. आणि ब्रँड नेम तयार करायला वेळ लागतो. हे बघा, दोन प्रकार वेगवेगळे, पेटेंट आणि कॉपीराइट. सांगायचा अर्थ असा आहे की तुम्हाला 8 प्रकारचे हे सांगितलेले आहे इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट. जी गोष्ट मी कॉपीराइट करू शकतो त्याचा पेटेंट घेऊ शकत नाही, जे पेटेंट करू शकतो त्याचं कॉपीराइट घेऊ शकत नाही. पहिला प्रश्न हेच झाला. दुसरी गोष्ट, पेटेंटला जर तुम्हाला 20 वर्षासाठी अधिकार आहे तर सेम गोष्ट पुन्हा तुम्ही पेटेंट करू शकत नाही. पण हे कंपनीवाले काय करतात, त्याला थोडा मॉडिफाय करून, समजा सुरुवातीला मी प्रोसेस पेटेंट केली होती, 20 वर्षानंतर ते लॅप्स होणार, इट विल कम टू पब्लिक डोमेन. त्याच प्रोसेसला मॉडिफाय करून थोडीशी नवीन प्रोसेस बनवली आणि त्याचं पेटेंट घेऊन ठेवू शकतो. म्हणजे ते परत 20 वर्ष माझ्याकडे. तर असं करता येतं. पण पेटेंट लॅप्स झाला म्हणून मी आता कॉपीराइट घेतो असं नाही. आपण घेतलेला आहे, युनिव्हर्सिटीने घेतलेलंच आहे, कारण की एनिथिंग रजिस्टर असोसिएशन विच इज बीन देअर, that they will have their own designated logo. Say for example, आता शिवाजी शिक्षण संस्थेत तुमचा लोगो तो टिपिकल, उद्या तो इलिगली कोणीही कुठे वापरू शकत नाही. म्हणजे विदाउट युअर परमिशन नोबडी कॅन यूज दॅट लोगो. तो ट्रेडमार्क नाही आहे. नाही, मी आता तुम्हाला एक पॉइंट सांगितला. कॉपीराइट मध्ये एक सगळ्यात महत्वाचा आहे, कॉपीराइट इज नॉट मॅन्डेटरी फॉर रजिस्ट्रेशन. कॉपीराइट ज्या दिवशी तयार झाला तो अस्तित्वात आला, राईट. म्हणून ते रजिस्ट्रेशन तुम्ही करा नका करू. म्हणजे आता मी हे पण सांगतो का शिवाजी शिक्षण संस्थेनं तुमचा जो लोगो ज्या दिवशी ते तयार झालं त्या दिवसपासून तो एक्झिस्टिंग. बरोबर आहे. आता मी जर म्हणतो का याच्यात 4 ग्राम प्रोटीन आहे, पण कुठलं प्रोटीन आहे, कशा प्रकारचं आहे हे थोडी सांगितलं तुम्हाला. तुम्ही कंटेंट सांगितलं, मी कंटेंट डिस्प्ले केले ना, पण त्याच्यावरून तुम्हाला अर्थबोध काय होतोय, बा याच्यात 4 ग्राम प्रोटीन आहे, याच्यात फॅट्स एवढे आहेत, कार्बोहायड्रेट्स एवढे आहे, पण कुठल्या प्रकारचे वापरले, कसे वापरले हे मी तुम्हाला काही सांगितलेलं नाही. हा, तुम्ही कॉपी नाही करू शकत. मी तेच म्हणतो. आता IPR काय मी वर्कशॉपच घेणे आहे. उद्या हा वर्कशॉप शिवाजी कॉलेजमध्ये नाही, दुसऱ्या कॉलेजमध्ये झाला, लोगो लावून द्या, चालेल का? नाही चालत. म्हणजे दिस इज नॉट फेअर. वॉटर जरी सेम असलं म्हणजे तिथं वॉटर आहे, जर दुसरा एक फरक कसा असतो, हाऊ यू प्रिपेअर दॅट वॉटर अँड व्हॉट इज द कंटेंट. इफ यू गो फॉर, देर इज अ डिफरन्स. म्हणजे किल्लेचं वॉटर बॉटल मधलं कंटेंट
आणि बिस्लरीचा याच्यात दोन फरक आहे. तुम्ही जर ते लेबल जरी वाचलं तरी तुम्हाला ते लक्षात येईल. एक आणि महत्वाचं वॉटर विक्री हे कशावर डिपेंड करतात त्या कंपनीच्या ब्रँड नेम. बिस्लरी आहे, किनले आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं का ते दुसरं कोणी वापरू शकत नाही बिस्लरी. आणि तसं आपण प्रयत्न करतो. हे एक्झाम्पल एक दाखवलं होतं. काही जण बिस्लरी सारखं दिसेल असं दुसरं नाव ठेवतात. बऱ्याच वेळा डेअरी मिल्क आपल्याला माहिती आहे चॉकलेट, पण थोडस त्याचं स्पेलिंग चेंज केलं आणि तेच कलर कॉम्बिनेशन वापरलं तर लोकल चॉकलेट हे मार्केटमध्ये मी आणू शकतो. पण ज्या दिवशी पकडलं गेलं होतो. आता जसं मी तुम्हाला म्हटलं, नागपूरचे संत्रे किंवा आपल्या रिजन मधले संत्रे आणि बाकी जगभरात जिथेही संत्रे होतात त्याच्यात एक फरक आहे. तुम्ही बघा, म्हणजे एक तर टेस्ट मध्ये फरक येतो आणि जे त्याची साल आहे, तुम्ही पाहिली असेल संत्र्याची जी साल आहे ती आणि ही व्हरायटी कुठेच होती. त्याच्यासाठी आपण म्हणतोय म्हणजे जीआयचा अर्थ काय आहे, कुठल्याही प्रकारचा प्रोडक्ट हा विशिष्ट ठिकाणीच प्रोड्यूस होतो, दुसरीकडे होऊ शकत नाही. बरोबर करू शकता ना. आता सांगायचं मी तेच म्हणतोय, साधं उदाहरण जसं मी शेगाव कचोरी पण म्हटलं. आता कचोरी तर बऱ्याच प्रकारच्या आहेत ना. मी त्याला शेगाव कचोरी का करून करतोय, कारण की मी तो फायदा घेतोय त्याचं ब्रँड नेम जे क्रिएट झालेलं आहे शेगाव कचोरीचं, आणि त्याचा फायदा घेऊन मी माझा सेल करतो, जे चुकीचं आहे. पण ते शेगाव कचोरी त्याला नाव न वापरता मला जर त्याची रेसिपी समजली एक्झॅक्टली, मी ते कॉपी करू शकतो त्या एरियात. हा, जसं आता उद्या जर मी काही ह्या म्हैसूर सिल्कच्या साड्या या नावाखाली विकतोय, काहीतरी फेक असून विकत असेल तर मी त्याचा अंडू ऍडव्हान्टेज घेतो. पण हे ज्यांनी फाईल केलेलं आहे जीआय इंडिकेटर, दे कॅन टेक ऑब्जेक्शन. आणि याच्या पुढं पण जर काही क्वेरीज असेल केव्हाही काही असेल तर सरांकडे ईमेल ऍड्रेस अवेलेबल आहे, फोन नंबर अवेलेबल आहे. IPR संदर्भात तुम्हाला काही मदत लागली तर तुम्ही सांगा. विद्यापीठातर्फे जेवढी मदत आम्हाला करता येईल ते करता येईल, कारण की सध्या तरी समन्वयक आणि कोऑर्डिनेटर म्हणून मी कार्यभार सांभाळतोय IPR सेलचा. आज तरी माझ्याकडे आहे, उद्या माहित नाही, बट यू गेट ऑल पॉसिबल हेल्प जो कोणी त्याचा कार्यभार सांभाळ. बट इट्स ऍडवाइजेबल टू फाईल फॉर मोर IPR. थँक्यू सर. सरांनी खूप छान अशी माहिती दिली. व्हाय इज इम्पॉर्टंट अँड व्हॉट कम्स. सरांनी दोन्ही त्यामध्ये सांगितलेलं आहे, पेटेंट, कॉपीराइट्स, इंडस्ट्रियल डिझाईन राइट्स अँड ट्रेडमार्क्स एक्सेट्रा. थँक्यू सो मच सर for giving every details about patent, and also thank for encouraging everyone to do such innovative things, and also thank for the creativity within our students. Definitely this session was very useful sir for everyone. Thank you. Now I request chairperson of today's function and principal of our college, respected Dr. S.H. Pandey sir, to guide us with their speech.
सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षण महर्षी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये माझं अध्यक्षीय भाषण मी संपवणार आहे. तर आम्ही अशा ठिकाणी बसलेलो होतो की तिथं फॅन चालू नव्हता तो, त्याच्यामुळे हवा काही फारशा मारून का आपलं किती लक्ष आहे, आपण जर हवा मारत असू तर मग आपलं ऐकण्यामध्ये तेवढं लक्ष नाही असं मला वाटतंय. असो, अगदी सुंदर असा IPR चा सेमिनार आपल्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी, प्राध्यापकांसाठी आयोजित केला होता. तर बॉटनी डिपार्टमेंट, केमिस्ट्री डिपार्टमेंट आणि जवळपास सर्व सायन्स फॅकल्टीचा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होतं आणि सुंदर असा IPR वरती सेमिनार हा आयोजित केला गेला. विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगली मेहनत घेतली. IPR शी रिलेटेड रंगोली कोणी काढली? IPR शी रिलेटेड रंगोली कोणी काढली? हात वरती करा, हात उभा करा बेटा. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. नाव काय तुझं बेटा? नाव? ठीक आहे, रावणकर. आणि तुझं? हा, सुंदर. म्हणजे को रिलेटेड त्या प्रोग्रामशी रांगोली जर असेल, रांगोळी तर विशेष. आणि सर्वात महत्वाचं IPR शी रिलेटेड माहिती, प्रचंड सुंदर अशी माहिती आणि त्याच्या स्लाइड्स, त्याचे कंटेंट खूप चांगले होते. तर त्याबद्दल अनिकेत गाधे सरांनी सर्व विद्यार्थ्यांना सुंदर मार्गदर्शन केलं. मी ऑब्झर्व करत होतो सर, विद्यार्थी किती हालचाल करतात, काय काही पाहतात, काय इकडे तिकडे, पण अगदी चांगल्या मनाने आणि अगदी कॉन्सन्ट्रेशननं विद्यार्थी सरांचं, गाधे सरांचं भाषण ऐकत होतोय. तर मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की एवढं सुंदर असं कंटेंट युक्त भाषण आपल्याला दिलं त्याबद्दल सरांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायला. त्यांना सोबत पंकज फुलाटे सरांनी दिली, यांच्यासाठी सुद्धा आपण स्वागत कर टाळ्या वाजवूया. काही विद्यार्थी हे जे काही सर सांगत होते इन्फॉर्मेशन, खूप इन्फॉर्मेटिव्ह टॉपिक होता हा. तर नोट्स सुद्धा काढत होते असं मला जाणवलं. अगदी तिथून काही बघता नाही आलं. कोणी नोट्स काढल्या? हात वरती करा. कोणी लिहित होतं? काही विद्यार्थिनी पर्टिक्युलर लिहिताना मला, मी काही वाचणार नाही किंवा चेक नाही करणार. कोण काढत होतं? ठीक आहे. तर याच्यानंतर लक्षात ठेवायचं की ऐकलेलं आहेच तुम्ही. हे बेटा, मास्क ऐकलेलं आहे, पण आपल्याला नोट्स काढता येतात का हे बघायचं. कारण कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशनच्या दृष्टीनं सुद्धा सरांनी एवढी इन्फॉर्मेशन सुंदर दिली. काय म्हणतात त्याला, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स नंबर आहे ना सर, बरोबर? तो 81वा नंबर होता 2015 साली. आता भारतानं त्याच्यामध्ये खूप प्रगती केलेली आहे. ग्लोबल इनोव्हेटिव्ह इंडेक्स याच्यामध्ये किती, 46वा. प्रचंड इन्फॉर्मेशन सुंदर अशी कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशनच्या दृष्टीनं. आणि तुम्हाला सुद्धा काहीतरी करता येईल काय. आता हे सर्व बघून त्याच्यामध्ये ट्रेडमार्क कशाला म्हणतात, त्याच्यानंतर बिझनेस सिक्रेट कशाला म्हणतात, कॉपीराईट म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीचं GI म्हणजे काय, पेटंट कशाला म्हणतात, या IPR चे जेवढे काही घटक आहेत अगदी वेगवेगळे सरांनी करून सांगितलेलं सुंदर असं मार्गदर्शन सरांचं झालेलं आहे. तर IPR च्या अंतर्गत कोणाला असं वाटते काय की एखाद्या डिझाईनच्या संदर्भामध्ये, एखाद्या पेटंटच्या संदर्भामध्ये काहीतरी आपण IPR च्या संदर्भामध्ये एखादं रजिस्ट्रेशन केलं पाहिजे, एखादा पेटंट आपण घेतला पाहिजे, एखादं डिझाईन जे काही असेल त्याचं काय म्हणतात कॉपीराईट आपण घेतलं पाहिजे, ट्रेड सिक्रेट बनवले पाहिजे, असं कोणत्या विद्यार्थ्यांना वाटून राहिलं? हात वर करा. बिलकुल बिंदास हात वर करून टाकायचे. तुम्ही लेट आला पण बेटा. म्हणजे काय म्हणतात त्याला, लक्ष कॅच करण्याच्या दृष्टीनं तुम्ही हात वर करून राहिले की हात दाखवून अवलक्षण करून राहिले मला माहिती नाही. पण मी मार्क करत होतो, मी प्रत्येक कोण हजर आहे, म्हणजे टीचिंग मधलं कोण आहे, कॉन्ट्रीब्युटरी कोण आहे, विद्यार्थी कोण कधी आलं काय आलं. तुम्ही ते 3-4 जण जे सिव्हिल ड्रेस आहे ते बरंच, म्हणजे जवळपास अर्ध रामायण घडल्यानंतर
तुम्ही आलेले आहे. तरी तुम्हाला जर असं वाटत असेल, काय म्हणतात त्याला, आपण या एखादा काय म्हणतात पेटंट घेऊ शकतो, तर निश्चितपणे स्वागतार्ह गोष्ट आहे. जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजून द्या. निदान हात तरी वर केला त्यांनी. उद्देश काय आहे मला माहिती नाही, पण ते बरेच त्यांनी दाखवलं. क्वेश्चन सुद्धा विचारलेले आहेत. काय आहे, जोपर्यंत आपण प्रश्न विचारत नाही, मनातल्या मनात त्या गोष्टी सरळ ठेवणं, तुझं ठेवणं हे काही योग्य नाही. प्रश्न विचारायचे बिलकुल बिनधास्त. चुकीचं काय असेल ना, काय फरक पडतो, तुम्ही तर विद्यार्थी आहात. मी तर म्हणतो आमच्या प्राध्यापकांचं तरी चुकलं तरी काही फरक नसतं. चुकलं तर आपल्याला काय करता येते, रिकरेक्ट करता येते, करेक्ट करता येते, काही प्रॉब्लेम नाही. परंतु प्रश्न विचारले पाहिजे. कोण प्रश्न विचारले, हात वर करा. 5-6 जण आहेत, उभे राहा. आणखी इकडे इकडे आहेत 1-2 मुली. आणखी यांनी प्रश्न विचारण्याचा करेज, धैर्य पाहिजे त्यासाठी सुद्धा. गप्पा गोष्टी टॉन्टिंग करणं तर चालतेच आहे, ऐकणं ठीक आहे, पण त्याच्याही पलीकडे जाऊन प्रश्न विचारणं सोपी गोष्ट नसते. आणि या 5 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी प्रश्न विचारले याच्यासाठी सुद्धा बेटा पुढच्या वेळेस जो काही वक्ता येईल, म्हणजे किती म्हणजे काय म्हणतात, किती पॉवरफुल वक्ता आहे, पॉवरफुल आहेत, एकूण एका प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकतात, देऊ शकले असते मला माहिती आहे. पण त्याचंही वक्त्याचंही टेस्टिंग होतं, तर निश्चितपणे आपण प्रश्न विचारले पाहिजे. कोणाला वाटतं पेटंटच्या संदर्भात छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी सांगितलं ना, टाचणी कोणत्या आकाराची प्रकाराची टाचणी असावी त्याचे पेटंट आहेत. त्याच्यानंतर हे सेफ्टी पिन त्याचे पेटंट आहेत. तुम्ही जे डोक्याला बो लावता त्याचे पेटंट घेता येऊ शकतात, किंवा हे IPR मध्ये जे काही बसते, त्याच्यानंतर हे जे स्टँड आहे समोरचं त्याचं पेटंट घेता येते. बांगड्या तुम्ही वापरून राहिला त्याचं पेटंट घेते. प्रत्येक गोष्टीचं इडली पात्र चौकोनी आकाराच्या इडल्या इडल्या का तशा असल्या पाहिजे असं नाही, त्याचंही पेटंट. खाद्यपदार्थाचं पेटंट बऱ्याचशा घेऊ शकतात. आता लॅब सुद्धा आपली मोठी उभी आलेली आहे. मॅडम तिथं असतील, खाद्यपदार्थांच्या संदर्भातले काही काय म्हणतात त्याला, ते ट्रेड सिक्रेट पेटंट काही घेता येतील का बघा. प्राध्यापकांनी सुद्धा तयार करा. API साठी पेटंट फार महत्वाचे आहेत. नॅक साठी आहेत, पण API साठी सुद्धा ते पेटंट खूप महत्वाचे आहेत. विद्यार्थ्यांना किती जणांना असं वाटतंय की एखादं काहीतरी रजिस्ट्रेशन माझं GI मध्ये किंवा ट्रेड सिक्रेट मध्ये किंवा ट्रेडमार्क मध्ये किंवा पेटंट मध्ये माझं भविष्यामध्ये असलं पाहिजे, कोणाला वाटतंय? क्या बात आहे. चला उभे राहा सर्व, उठ बशा. उठा बेटा, उभे राहा. काय तुमच्यावरनं बाकीच्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे. उभी राहा बेटा, हिंमत करायची. माझं म्हणणं कसं आहे, लोकांना टोकू द्या. आपले जे गोल असतात ना, ते असं डिस्प्ले करून टाकायचे आधीच. कोणाला काय म्हणायचं, मला समजा तहसीलदार व्हायचं असं आधी सांगून द्यायचं. मग लोक तुम्हाला तहसीलदार असे टोकत राहतात. पण त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, आपल्या गोल बद्दल जाणीव निर्माण होत राहते आणि आपण काय करतो, त्या गोलच्या दिशेनं ध्येयाच्या दिशेनं जातो. तर बिलकुल तर या 4 विद्यार्थिनीसाठी तुम्हाला काही ट्रेडमार्क नाही, खाण्याच्या पदार्थाचेच. इडली, वडापाव, ढोकळा. आणि यांनी ट्रेडमार्क त्याचा फार लवकर ओळखला, डॉमिनोज. डॉमिनोज म्हणजे बौद्धिक खाद्य सुद्धा आवश्यक आहे बरं. तर नुसतं डॉमिनोजचाच एक ट्रेडमार्क ओळखून होत नाही. तर या 4 विद्यार्थिनींसाठी जोरदार टाळ्या आपण वाजवा. बिलकुल. आणि तुमचा सत्कार कॉलेज मार्फत आपण घेऊ. तुम्ही बिलकुल काय म्हणतात त्याला, त्याचा प्रयत्न करा, रजिस्टर करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला याच्या संदर्भामध्ये अवार्ड, रोख पारितोषिक आणि तुमचा सत्कार सुद्धा आपण घेऊ, विद्यार्थ्यांचा आणि प्राध्यापकांचा निश्चितपणे, त्यांना हे करायचं असेल तर. आणि सरांचा नंबर घेऊन ठेवायचा बेटा. म्हणजे अत्यंत काय सुसंस्कृत आणि सुविद्य असे गादे सर आहेत. त्यांना तुम्ही नेहमी कॉन्टॅक्ट करूनही माहिती विचारली तर तुम्हाला माहिती देऊ शकतात. हात डाऊन प्लीज. मी मागं मोटिवेशनल स्पीच भक्तवत्सल काय ज्ञानस्वामी हा एक ते आहे स्वामी, परंतु ते पूर्ण त्या याच्यावरती बोलत असतात, मोटिवेशनल आणि याच्यावरती. त्यांनी एक उदाहरण दिलं होतं बँगलोरचं. तो विद्यार्थी होता BE ला,
मला वाटतं IT किंवा कॉम्प्युटरला तो विद्यार्थी होता आणि तो विद्यार्थी ती एक बाई आपला मुलगा घेऊन स्पीडनं टू व्हीलरनं येत होती, मोपेडनी, आणि धावत धावत ती त्या जे स्कूल बस असते तिथं जाऊन थांबली. धावत धावत तिनं तो मूल उतरवलं, त्या स्कूल बसमध्ये बसवलं, आणि हे सर्व केल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरती अशी काळजी होती की आता हे मूल लहान आहे आपलं, बरोबर शाळेमध्ये गेलं पाहिजे, बरोबर वर्गामध्ये गेलं पाहिजे. तर तो विद्यार्थी जो आहे तो बी सुद्धा झालेला नव्हता. तो विद्यार्थी ऑब्झर्व करत होता त्या बाईची धावपळ, त्या मुलाचं रडणं आणि त्या आईच्या चेहऱ्यावरची काळजी. तो विद्यार्थी सर्व ऑब्झर्व करत होता आणि त्यानं याच्यामधून काही उपाय निघू शकते काय, तर त्यानं एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं. आणि ते सॉफ्टवेअर असं होतं की ते मूल त्या गाडीमध्ये स्कूल बसमध्ये चढलं की बरोबर त्या पालकांना मेसेज जायचं. ते मूल गाडीतून उतरलं की त्या पालकांना मेसेज. ते मूल सेन्सर वगैरे काय सिस्टम असेल ते त्याला माहिती द्या. ते मूल वर्गामध्ये गेल्याबरोबर तो मुलगा वर्गात गेला, त्याच्या आईला मेसेज जायचा. इव्हन तो प्रश्न विचारल्यानंतर हात वर केले ना आता तुम्ही, तर हात वर केल्यानंतर सुद्धा आईला मेसेज जायचा की तो प्रश्न विचारून राहिलेला आहे. असं त्यांनी ते सॉफ्टवेअर डेव्हलप केलं. आणि जो विद्यार्थी काय म्हणतात त्याला बी सुद्धा झालेला नव्हता, ते सॉफ्टवेअर IT कंपनीनं लाखो डॉलर मध्ये विकत घेतलं. आणि बी होण्याच्या आधी करोडपती नाही, अब्जोपती तो विद्यार्थी झाला. काय असतं ऑब्झर्वेशन. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट त्याने काय केलं, नॉलेज तुम्हाला अक्वायर करायचं असेल तर काय करावं लागेल, तुम्हाला ऑब्झर्वेशन करावं लागेल, अनालिसिस करावं लागेल, चांगल्या प्रकारे ऐकावं लागेल आणि त्यासाठी यावं लागेल. आपण नुसतं ते फॉर्म भरण्यासाठी जर रांगा लावू आणि इथं एवढे मोठे मोठे वक्ते आलेले असताना सुद्धा आपण जर राहत नसतो तर म्हणजे काय म्हणतात त्याला, दैव दुर्विलास असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे आपल्यासारखे दुर्भाग्य कोणाचं नाही जर आपण इथं पोहोचत नसू. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही सर्व विद्यार्थी इथं आलेले आहेत, सर्व कॉन्ट्रीब्युटरी, सर्व काय म्हणतात लेक्चरर्स इथं आलेले आहेत. आपण सर्व भाग्यवान आहात. अगदी आज 2-4 गोष्टीच्या संदर्भामध्ये माझ्या डोक्यामध्ये कॉलेजच्या संदर्भामध्ये प्रॉब्लेम आहेत, ते सॉल्व्ह करणं महत्वाचं होतं. पण तरीही मी तो ऐकला आणि एवढा महत्वाचा तो विषय आहे IPR की अगदी चांगल्या प्रकारे मी तो ऐकला. तर हे ऐकणं सर्वात, नॉलेज जर अक्वायर करायचं असेल तर लिसनिंग सर्वात मस्ट आहे. आणि लिसनिंग साठी तुम्हाला या हॉलमध्ये यावं लागेल. एक सूचना दिल्याबरोबर अशा रांगा लागल्या पाहिजे ऐकणाऱ्यांच्या. ठीक आहे, पुढच्या वेळेस असं काय म्हणतात त्याला, मेंढरांसारखं बकऱ्यांसारखं असं हाकलत आणण्याची पाडी किंवा चालले ढकलत असं न करता विलिंगली आपण यायला पाहिजे. आणि निश्चितपणे जे चांगले कार्यक्रम आहेत विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीने तेच कार्यक्रम आपण इथे घेत असतो. हा IPRचा सेमिनार कसा वाटला, मोठ्यानं. मग याच्यानंतर या अगदी एक मेसेज दिल्याबरोबर तो मग मोबाईलच्या मार्फत असो, ग्रुप मार्फत किंवा वर्गावरती लगेच 11:30 वाजता आपण इथे येऊन बसायचं. म्हणजे काय पाहुणे आलेले आहेत 11 वाजता, आपण येऊन आलो 11:15 वाजता आणि ते बरं नाही वाटत. आता आपलेच आपण आहोत, आपण आपल्याच युनिव्हर्सिटी मधले पाहुणे आहेत, आपल्याच जवळचे आहेत. त्याच्यामुळे ही चर्चा तुमच्या समोर करण्यामध्ये मला काही वावगं वाटून नाही आलं. अदरवाईज ही चर्चा पाहुण्यांसमोर करणं हे सुद्धा योग्य नाही. तर निश्चितपणे आता पुढे एक लक्षात ठेवा, अगदी टाइम वरती आपला .5 वरती प्रोग्राम चालू झाला पाहिजे. आणि चांगले वक्ते असे काय म्हणतात त्याला, हिऱ्यासारखे हे जे कलेक्शन आहे ते सर्व डायमंडचं कलेक्शन आहे. आणि हे डायमंड तुमच्यासाठी आहे. आणि याच्यानंतर या सर्व कार्यक्रमाचा फायदा आपण जास्तीत जास्त घेतला पाहिजे. आज घरी जाऊन विचार करा, अगदी छोट्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये IPR मध्ये काही तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळवण्यासाठी किंवा पेटंट मिळवण्यासाठी फार काही वेगळं करावं लागतं, असं खूप जास्त वेगळं करावं लागतं असं नाही. 9-9 वर्षाच्या 8-8 वर्षाच्या मुलांनी सुद्धा पेटंट मिळवलेले आहे. एकदम आपलं थिंकिंग आउट ऑफ बॉक्स. चेस 2च जण खेळतात, कोणाच्या डोक्यामध्ये येऊ शकते का 4-6 जण चेस खेळू शकतात. तर 9 वर्षाचा मुलगा, 9च आहे ना तो 9 वर्षाच्या मुलाच्या डोक्यामध्ये 6 जण चेस खेळू शकतात, हे येणं आणि त्याचा पेटंट हे करणं. आणि थिंकिंग, मोबाईल मध्ये तुम्ही
तुम्ही या सोशल मीडियावरती जास्त ऍक्टिव्ह न राहता या मोबाईलचा वापर आपल्या नॉलेज साठी कसा करता येईल याचा आपण सर्व प्रयत्न करायचा. आणि जर तुम्ही मोबाईल मध्ये जास्त जर गुंतून राहाल सोशल मीडियामध्ये तर काही दिवसानं काय म्हणतात त्याला सायकोलॉजिकल प्रॉब्लेम सुद्धा येऊ शकतात आणि बरेचसे प्रॉब्लेम सुद्धा येऊ शकतात. तर या मोबाईलचा वापर आपण या चांगल्या नॉलेजच्या गेनिंग साठी करावा या प्रसंगी सांगतो. पुनश्च एकदा गादे सरांचं आभार मानतो आणि पुन्हा त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्षी मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो. एवढं बोलून माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. Thank you so much, sir, for its valuable presence and guidance. Now, at the end, I hand over the child, Dr. C.A. Ladore, sir, for presenting the vote of thanks. Thank you. Thank you, madam. Firstly, I pay my tribute to Dr. Panjabrao alias Professor Deshmukh. The last part of this program is vote of thanks on national level seminar Intellectual Property Rights IPR organized by Research Committee in collaboration with IPSC. I am thankful to Honorable Principal Dr. S.H. Pandey sir for his valuable presence and guidance. I would like to thank today's guest of honor, Dr. Aniket Gade sir, for such informative and knowledgeable seminar on intellectual property rights. Sir also have 2 credits of patents. Really, this seminar session was beneficial for everyone. I am thankful to respected Anil Babukar sir, Principal, Nursing College, for his presence. I am also thankful to respected Vice Principal of the college, Dr. S.P. Walk sir, for supporting us. I am also thankful to Head of Science Faculty, Dr. Respected Ravi Dhunde sir, for giving his timely support. I am thankful to Dr. Pankaj Kulate sir for his presence. I am also thankful to organizers and coordinator of IQAC, Professor U.T. Bhatti sir, for organizing seminar. I am also thankful to all the dignitaries of the dais, all the respected heads of the departments, my colleagues for their kind support. I would like to thank non-teaching staff technical committee for making this seminar session successful. I am very much thankful to all the students present online and offline. So this program is online also. For their presence, I would like to thank the anchor of this seminar, Dr. Mundunu Harsha Deshmukh madam. Again, I am thankful to everyone. I request Pandey sir to give few words. 2 मिनिट. गादे सरांना एक माहिती द्यायची आहे. डिपार्टमेंट ऑफ केमिस्ट्री च्या वतीनं जे विद्यार्थ्यांनी जे कोल्हेसरी आहेत त्याच्यामध्ये वारसर आहे, डुंगरे सर आहेत, बाकीचे सर्व फॅकल्टी. तर या विद्यार्थ्यांनी पीजीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सोप तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये शॅम्पू तयार केलेला आहे, हेअर ऑइल तयार केलेला आहे, त्याच्यानंतर अनेक प्रॉडक्ट सॅनिटायझर तयार केलेला आहे. तर हे सर या प्रॉडक्टला काही रजिस्टर करता येईल का कोल्हे सर? एक 10-12 प्रॉडक्ट तयार केले सर त्यांनी. म्हणजे ऑर्गॅनिक मेहंदी तयार केली, त्याच्यानंतर कपड्याचा साबण तयार केला, त्याच्यानंतर ते भांडे घासण्याचं जे काही साबण असते तो तयार केला. एवढे सर्व प्रॉडक्ट तयार केले. आहे का कोणी केमिस्ट्री पैकी तुमच्या इथं? हा, तर भरपूर असे प्रॉडक्ट तयार केले. हा बेटा तू हात वर केला होता बघा. तर आता ठीक आहे, हे आपल्याला त्याच्यामध्ये काही कन्वर्ट करता येतात काय पेटेंट मध्ये किंवा काही, तो प्रयत्न करा. आणि बाकीच्या डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा असं काही करता येते काय आपापल्या डिपार्टमेंटच्या वतीनं, याच्यासाठी प्रयत्न करा. कोल्हे सर, गादे सरांचा तुम्ही नंबर घेऊन घ्या आणि काय करता येईल काय हे आपण त्याच्यावरती बघू. धन्यवाद. Thank you, sir. I again thank you to everyone, and with the permission of dais, I declare that today's program is over. Thank you.